कसं काय, आज मी एक व्हिडिओ बनवणार आहे. हा माझा जो पी सी दिसतोय तुम्हाला, या पी सीचं म्हणजे अनबॉक्सिंग म्हणजे सगळं केलेलं आहे मी. पण त्याचे जे खोके उरले आहेत, बॉक्स उरले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. काय काय त्या पी सीमध्ये मी असेंबल करून टाकलेलं आहे. ओके, म्हणजे कसं तुम्हाला पण आयडिया येईल. मी माझ्या एडिटिंगसाठी बनवलेला पी सी येतो आणि दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता मी तुम्हाला दाखवतो. सर्व बॉक्सेस वगैरे ठेवलेत मी इकडे काढून. बघूया आपण कसं काय आहे, काय सीन आहे, काय काय बॉक्स आहेत, काय काय होते त्याचे पार्ट्स वगैरे. मला तर त्यातलं एवढं काही नॉलेज नाही, पण आपण काय ट्राय करतो, काय ना काय बघू. चला दाखवतो तुम्हाला. तर हा बॉक्स एनटेकचा माझा जो CPU DF फ्लक्स आहे त्याचा बॉक्स आहे आणि ह्याच्या आतमध्ये मी सगळा खजाना टाकलाय. तर बघू कसा काय आहे. सील फोडायला लय मजा येते. आता माझ्या मोबाईलचा बॉक्स आहे, हा ठेवू आपण साईडला. हा जन्नत, ह्यामध्ये Ryzen 7 टाकलंय मी आणि 8 कोर 16 थ्रेड प्रोसेसर आहे Ryzen 7. ह्यामध्ये पण लाईट आहे RGB. हे झालं. नंतर हा ग्राफिक कार्ड, हा झाला. नंतर हा मदरबोर्ड Asus. बाकीचे हे काय आपले जुन्या कॉम्प्युटरचे माझे बॉक्स आहेत सर्व. हे जुन्या कॉम्प्युटरचे सर्व जुन्या कॉम्प्युटरचे. हे तर सर्व आता बॉक्सेस दाखवले मी तुम्हाला. आता ह्याचं प्राइसिंग आता काही विचारू नका बाबा, लय बेकार आहे. आणि सगळ्याचं असं आहे म्हणजे एका दुकानात वेगळी प्राइस आहे तर एका दुकानात दुसरी प्राइस आहे. असा सगळा यांचा झमेला चालू आहे. आणि हे लॉकडाऊनमुळे तर स्टॉकची लय कमी आहे, त्यामुळे कुठला पार्ट किती रुपयाला मिळेल आणि कोणत्या दुकानात कितीला विकतील ह्याचा काय भरोसा नाही. मला पण ग्राफिक कार्ड ॲक्च्युली घ्यायचं होतं जरा हायवालं, पण म्हटलं जाऊ दे, ते लय महाग झालं मग लॉकडाऊनमुळे. आधी त्याची प्राईस वेगळी होती, लॉकडाऊन नंतर त्याची प्राईस वेगळी झाली. म्हटलं जाऊ दे, मग ग्राफिक कार्डमध्ये जरा कॉम्प्रोमाइज केलं आणि म्हटलं प्रोसेसर आपला आहे तोच घेऊ तगडावाला. ते काय नंतर घेता येईल, एवढं काही मोठ्या गोष्ट नाही, घेऊ नंतर. चला दाखवतो तुम्हाला आता पी सी ऑन करून कसा काय आहे आणि काय नाही. ऑन करूया आता. हे थोडं अवॉइड करा, ही माझी सवय अशी ठेवायची. हे पण ऑन करूया. बघा प्रोसेसरमध्ये पण RGB आहे, मदरबोर्डला पण लाईट आहे आणि आपला केस. हे लाईटी चेंज पण होतात इथून, अशा जे पाहिजे ते ठेवू शकतो. 3 काय 4 प्रकार आहेत लाईटीचे पण. स्टॉप गेमिंग. तर हा माझा सेटअप. तर आता हा जो मॉनिटर आहे तो सॅमसंगचा आहे, 24 इंच IPS LED आहे. हा जो माऊस आहे आणि कीबोर्ड हा लाईव्हटेकचा RGB आहे. आणि हा DF फ्लक्स 600चा केस आहे. ह्याच्यामध्ये एक 800 पण येतो, पण तो 800 आहे ना एवढा मोठा वाटतो ना, जसं काय तो JBLचा DJचा स्पीकर नसतो तेवढा मोठा वाटतो. तेवढीची आपली काही गरज नाही. फीचरमध्ये लागली कधीच काय गरज तर घेता येईल, त्याचा काही एवढा इश्यू नाही. तर हा पूर्ण सेटअप एडिटिंगचा. झाला पूर्ण सेटअपचं. आता तुम्हाला फक्त मी सेटअपच दाखवलं, अजून मला खूप काय काय घ्यायचं आहे एडिटिंग क्षेत्रामध्ये. अजून काही घेतलेलं नाही. आता फक्त घेतलं तो PC झाला आहे फक्त माझा, बाकी अजून काही घेतलेलं नाही. घेऊ हळूहळू पुढे, होईल सगळं चांगलं, बघू आता. चला काळजी घे सर्वांनी, मास्क लावा, सॅनिटायझर वापरा. पीस.